Very good morning to all. Today we are going to see the next practical from the subject thermal engineering, and the practical is practical number 3, assembly and dismantling of boiler mountings. Let's see the content from this practical. The practical significance is given here. Boiler mountings are compulsory parts of boiler as per Indian Boiler Act 1923. Boiler cannot function without mountings. So we are also going to simultaneously see the theory part of boiler mountings as well as boiler accessories, which is the fourth practical. So whatever the theory content related with this point, that is boiler mountings as well as boiler accessories, I am going to share those theory part along with this practical only. So in the theory part, we are going to see in detail what are all the boiler mountings and the boiler accessories, and along with this theoretical part, we are also going to see the demonstration or models of various types of boiler mountings and boiler accessories. So for this third practical, we are basically focusing only on boiler mountings, and in the fourth practical we will see what are the boiler accessories. Now if we look at the minimum theoretical background given in this manual, so different mountings of boilers mainly include safety mountings like safety valve, water level indicator, fusible plug, pressure gauge, and control mountings like feed check valve, steam stop valve, and blow-off valve. So all these types of boiler mountings I have discussed in detail in the theory part, and for the practical part also we are going to cover maximum models related with these boiler mountings. So you can see all this content which is given in the manual. So once you get the manual, we will complete this manual related part, means theory part. So let's start with the practical. We will see few models which are available in the lab. Today we are going to see the third experiment of thermal engineering, and that is assembling and dismantling of boiler mountings. So the theory part of boiler mountings we have already studied. So we are going to see in detail regarding the different mountings. So we have certain models of different boiler mountings. Now first we will see the construction and working of spring loaded safety valve. But before this, I would like to repeat what is the function of boiler mounting. So you should always remember that boiler mountings are used for the safety of boiler. Now we will see the construction and working of spring loaded safety valve. तर बघा, आपण कन्स्ट्रक्शन बघायचं होतं. सगळ्यात पहिल्यांदा हे जे ग्रीन कलरचे जे पार्ट्स आहेत त्याला आपण म्हणतो वॉल सीट. त्यानंतर ह्या टाईप ऑफ सेफ्टी वॉलमध्ये दोन वॉल्स वापरले आहेत, हा पहिला आणि हा दुसरा. ठीक आहे, तुम्ही वॉल्स हे बघू शकताय. त्यानंतर मध्ये एक स्प्रिंग यूज केलेली आहे, आणि ह्याच्यामुळेच ह्या टाईप ऑफ सेफ्टी वॉल आपण स्प्रिंग लोडेड सेफ्टी वॉल म्हणतो. त्यानंतर यू शेपमध्ये एक पाईप आपल्याला दिसते, ही वरची जी आहे ती आहे लिव्हर, आणि हा बॉटम कॉमन पॉइंट जो आहे तो आपला मेन बॉयलरला कनेक्टेड असणार आहे. तर सगळ्यात पहिला सेफ्टी वॉलचं फंक्शन काय आहे ते बघू आपण. तर स्प्रिंग लोडेड सेफ्टी वॉल काय करतो नेमकं, तर ज्यावेळी बॉयलरमध्ये स्टीम प्रेशर एक डिझायर्ड प्रेशरपेक्षा जास्त तयार होते, तर हे एक्सेसिव्ह प्रेशर जे आहे स्टीमचं ते आपल्याला बॉयलरमधून रिमूव्ह करायला लागते. इन केस समजा हे जर एक्सेसिव्ह प्रेशर आपण जर बाहेर काढलं नाही तर तो बॉयलर एक्सप्लोड होण्याचे चान्सेस असतात. म्हणून बॉयलर माउंटिंग्सच्या वेळेस मी सांगितलं होतं की बॉयलर माउंटिंग्स हे आपण सेफ्टी पर्पजसाठी वापरतो. तर हा जो स्प्रिंग लोडेड सेफ्टी वॉल आहे याचं मेन फंक्शन आहे की जे काय एक्सेसिव्ह प्रेशर बॉयलरमध्ये डेव्हलप होणार आहे, डिझायर्ड प्रेशरच्या वरती जे प्रेशर डेव्हलप होतं त्याला एक्सेसिव्ह प्रेशर म्हणतो आपण. तर हे एक्सेसिव्ह प्रेशर जे आहे हे आपल्याला बाहेर टाकायचं आहे, आणि त्याच्यासाठी आपण हा स्प्रिंग लोडेड सेफ्टी वॉल यूज करतो. तर आपण आता ह्याचं वर्किंग बघूया. ज्यावेळेला बॉयलरमध्ये एका ठराविक प्रेशरपेक्षा, ज्या प्रेशरसाठी तो बॉयलर डिझाईन केलेला असतो त्याच्यापेक्षा जर स्टीमचं प्रेशर इन्क्रीज झालं, तर ती स्टीम जी आहे ती ह्या ट्यूबमधून किंवा या कॉमन पॉईंटमधून वरती येणार, आणि हे जे यू ट्यूब आपल्याला पाईप दिसते या दोन्ही डायरेक्शनमधनं ती स्टीम फ्लो होते, आणि ती स्टीम जी आहे ती या वॉल्सवरती फोर्स एक्झर्ट करणार. आता हे इथं सगळ्यात महत्त्वाचं आहे या स्प्रिंगचं फंक्शन.
ही स्प्रिंग सुद्धा अशा पद्धतीने डिझाईन केलेली असणार आहे जे तुमचं डिझायर्ड प्रेशर जेवढं तुम्हाला प्रेशर त्या बॉयलरमध्ये मेंटेन करायचं आहे त्यानुसार ही स्प्रिंग डिझाईन केलेली असते. आता जर बॉयलरमध्ये प्रेशर जर वाढलं किंवा डिझायर्ड प्रेशर जे सेट केलेलं आपण डिझाईन केलेलं प्रेशर जे आहे त्यापेक्षा जर जास्त प्रेशर झालं तर ती जे काही प्रेशर असणार आहे तुमच्या स्टीमचं ते फोर्स एक्झर्ट करणार या वॉल्सवरती आणि या वॉल्सवरती फोर्स एक्झर्ट झाल्यामुळं हे वॉल्स जे ते वरती उचलले जाणार आहेत म्हणजे अशा पद्धतीने. तर इथं तुम्ही बघू शकता की वॉल्स जे आहेत ते वरती लिफ्ट झालेत आणि ज्यावेळी हे वॉल्स वरती लिफ्ट होतात त्यावेळेला स्प्रिंगवरती फोर्स एक्झर्ट केला जातो. तर ह्या स्प्रिंग ॲक्शनमुळं म्हणजे स्प्रिंग जी आहे ती आपली एक्सपांड होते वरती आणि ज्यावेळेला वॉल्स आपले लिफ्ट होतात त्यावेळेला तिथं जो काही क्लिअरन्स आहे त्या क्लिअरन्समधून आपली जी एक्सेस स्टीम आहे ती ॲटमॉस्फिअरला रिजेक्ट होते. आता ज्यावेळेला एक्सेसिव्ह प्रेशर जे काही डेव्हलप झालं होतं ती स्टीम एकदा ॲटमॉस्फिअरमध्ये रिलीज झाली तर स्टीम बॉयलरमधलं जे काही स्टीम प्रेशर असणार आहे ते ड्रॉप होणार. आता ते स्टीम प्रेशर जे आहे ते ड्रॉप झाल्यामुळं आपली स्प्रिंग जी आहे ती पुन्हा कॉन्ट्रॅक्ट होणार आणि ही स्प्रिंग कॉन्ट्रॅक्ट झाल्यामुळं तुमचे वॉल्स जे आहेत ते पुन्हा त्या वॉल्स सीटवरती बसणार आहेत. ह्याच्यामुळं काय होणार तर सगळीच्या सगळी स्टीम आपली बाहेर एस्केप होणार नाही तर जेवढं डिझायर्ड प्रेशरच्या वरची जी स्टीम आहे तेवढी स्टीम आपण ॲटमॉस्फिअरला रिजेक्ट करतो. तर सगळ्यात महत्त्वाचं मेन ह्या पूर्ण कॉम्पोनंट जेवढे आपण या बघितले टाईपमध्ये स्प्रिंग लोडेड सेफ्टी वॉल्वमध्ये तर सगळ्यात महत्त्वाचा रोल इथं स्प्रिंगचा असणार आहे. तर या स्प्रिंग ॲक्शनमुळं तुमचे जे वॉल्स लिफ्ट होतात किंवा ज्यावेळेला आपलं डिझायर्ड प्रेशर ॲचिव्ह होते एक्सेसिव्ह प्रेशर एक्सेसिव्ह स्टीम जी असते ती आपण बाहेर टाकतो त्यावेळेला या स्प्रिंगच्या मदतीने हे वॉल्स पुन्हा क्लोज होतात. तर अशा पद्धतीने हे स्प्रिंग लोडेड सेफ्टी वॉल्वचं कन्स्ट्रक्शन आणि वर्किंग आहे. आता नेक्स्ट बॉयलर माउंटिंग बघू आपण तो आहे वॉटर लेवल इंडिकेटर. तर वॉटर लेवल इंडिकेटरचं मेन फंक्शन काय आहे तर बॉयलरमध्ये वॉटरची किती लेवल आहे ते मेजर करण्यासाठी आपण वॉटर लेवल इंडिकेटर यूज करतो. बॉयलरचा शेल जर आपण बघितला म्हणजे ज्याच्यामध्ये आपण वॉटर स्टोअर केलेलं असतं स्टीममध्ये कन्वर्ट करण्यासाठी त्याचा सरफेस जो असतो तो ट्रान्सपरंट नसणार आहे म्हणजे बॉयलरच्या आतमध्ये नेमकं वॉटरची लेवल काय आहे वॉटर अजून फीड करायला पाहिजे का नाही ते आपल्याला बाहेरून समजण्यासाठी आपण वॉटर लेवल इंडिकेटरचा यूज करतो. ठीक आहे, तर ह्याच्यामध्ये बघा तुम्ही जर हा पार्ट बघितला ठीक आहे या लाईनचा जो लेफ्ट पार्ट असणार आहे हा ॲक्च्युली आपला बॉयलर असणार. तर ह्याच्यामध्ये आता त्यांनी दाखवलं बघा हा जो पार्ट आहे इथं थोडं वॉटर प्रेझेंट आहे आणि त्या वॉटरच्या वरती काहीतरी स्टीम थोडी प्रेझेंट आहे. आपल्याला आता हे वॉटर लेवल किती आहे हे जर मेजर करायचं असेल तर वॉटर लेवल इंडिकेटरचा वापर आपण करतो. ते कशा पद्धतीने होणार आहे ते बघू आपण. तर बघा आता हा जो बॉयलर आहे ह्याला दोन पार्ट्समध्ये आपण डिवाईड केलेला आहे म्हणजे जर तुम्ही ह्या साईडला जर बघितला तर इथं एक ट्रान्सपरंट ट्यूब असते. या ट्यूबमध्ये जे काही आपण वॉटर किंवा स्टीम जे काही प्रेझेंट असणार आहे ते बाहेरून ऑब्झर्व करू शकतो म्हणून ह्याला ट्रान्सपरंट वॉटर ग्लास ट्यूब म्हणतो आपण. तर बघा ही जी ग्लास ट्यूब आहे ह्याचा जो एक एंड आहे तो आपण या स्टीम सेक्शनला कनेक्ट केलेला असतो आणि जो बॉटम एंड असणार आहे तो आपण वॉटरला कनेक्ट करतो. आता बॉयलरमध्ये जे काय वॉटर इथं प्रेझेंट असणार आहे ते वॉटर जे आहे ते बॉटम एंडमधून या ट्यूबमध्ये एंट्री होणार. त्याचबरोबर तुमची आपली इथे जी स्टीम असणार आहे ती स्टीमसुद्धा या वरच्या एंडमधून या ग्लास ट्यूबमध्ये एंट्री होणार. आता या सेक्शनमध्ये स्टीमचं जेवढं प्रेशर वॉटरवरती असणार आहे तेवढंच इथंसुद्धा असणार आहे. फक्त फरक काय असणार आहे तर इथं आपल्याला आतमधलं सेक्शन दिसत नाही कारण ट्रान्सपरंट नाही आहे पण इथं ट्यूब ही ट्रान्सपरंट आहे त्यामुळे आपल्याला आतमध्ये नेमकं वॉटर लेवल काय आहे ते दिसते. पण ह्याच्या वर्किंगसाठी आपल्याला ही दोन वॉल्स जे आहेत त्याचं देखील फंक्शन लक्षात घ्यायला पाहिजे. तर बघा हा वॉल जो आहे त्याला आपण स्टीम कॉक असं म्हणतो आणि हा जो कॉक आहे त्याला आपण वॉटर कॉक असं म्हणतो. मग हे दोन्ही ज्यावेळेला आपण ओपन ठेवणार आहे त्यावेळेलाच तुमची स्टीम या ट्रान्सपरंट ट्यूबमध्ये येईल त्यावेळेलाच तुमचं वॉटर जे आहे ते या ट्रान्सपरंट ट्यूबमध्ये येणार आहे. मग ज्यावेळेला हे दोन्ही पोझिशन्स जे आहेत वॉल्सचे हे ज्यावेळेला आपण हॉरिझॉन्टल करतो त्यावेळेला तुमची स्टीम एंट्री होईल या ट्रान्सपरंट ट्यूबला आणि त्याचबरोबर तुमचं वॉटर देखील एंट्री होणार. आणि हे दोन्ही जर ओपन ठेवलेलं असेल तर इथं आपल्याला वॉटरचं जे काही लेवल दिसणार आहे तेवढंच वॉटर लेवल तुमच्या त्या बॉयलरमध्ये असणार आहे. तर इथं मेन फंक्शन काय होतं बघा तर इथं स्टीमचं जे इथं स्टीम प्रेशर जेवढं असणार आहे ते काहीतरी फोर्स एक्झर्ट किंवा तुमच्या वॉटरवरती काहीतरी फोर्स एक्झर्ट करत असते काहीतरी प्रेशर असणार आहे त्या स्टीमचं या वॉटरवरती. त्याचप्रकारे इथंसुद्धा तुमचं स्टीम त्या वॉटरवरती काहीतरी फोर्स किंवा प्रेशर एक्झर्ट करत असणार आहे त्यामुळे आपल्याला इथं वॉटरची एक्झॅक्ट लेवल काय आहे ते इथं समजते.
समजा इन केस आपल्याला काहीतरी मेंटेनन्स वर्क जर या ट्रान्सपरंट ट्यूबचं करायचं असेल तर त्या केसमध्ये आपण स्टीम कॉक आणि हे वॉटर कॉक जे आहे ते क्लोज करतो आणि या ड्रेन कॉकच्या मदतीने आपण या ट्यूबमध्ये जे काय प्रेझेंट आहे वॉटर किंवा स्टीम ते आपण रिमूव्ह करून मग याचं मेंटेनन्स वर्क जे आहे ते कॅरी आउट करू शकतो. आता ह्याचंच मॉडेल जे आहे ते आपण बघूया. तर आता जस्ट आपण कन्स्ट्रक्शन आणि वर्किंग दोन्ही बघितलेले आहे. हे वॉटर लेवल इंडिकेटरचं मॉडेल आहे. तुम्हाला आता ज्या पद्धतीने सांगितलं तसा हा जो आहे तो स्टीम कॉक, हा जो आहे तो वॉटर कॉक आणि हा ड्रेन कॉक आणि ही आपली ट्रान्सपरंट ग्लास ट्यूब आहे. ह्याच्या राईट लेफ्ट साईडला आपला ॲक्च्युअल बॉयलर असणार आहे. मग त्या बॉयलरमध्ये जी काय वॉटर लेवल असणार आहे ती आपल्याला वॉटर लेवल या ट्यूबमध्ये बघता येते. ठीक आहे, तर हे आपलं सिम्पल कन्स्ट्रक्शन अँड वर्किंग आहे वॉटर लेवल इंडिकेटर. नेक्स्ट बॉयलर माउंटिंग जे आहे ते आहे प्रेशर गेज. प्रेशर गेजचं आपण सगळ्यात पहिला कन्स्ट्रक्शन बघू. थेरॉटिकली आपण ऑलरेडी स्टडी केलेलं आहे प्रेशर गेज. बघा, ही एक डायल असणार आहे, त्यानंतर त्याच्या आतमध्ये पॉइंटर आपल्याला दिसतो. त्यानंतर इथे एक इलेप्टिकल ट्यूब आहे जी फ्लेक्झिबल असते, म्हणजे डिपेंडिंग ऑन प्रेशर ती स्ट्रेट होण्याचा प्रयत्न करते जर आपण प्रेशर वाढवलं तर. त्यानंतर हा जो एंड आहे हा आपला ॲक्च्युली कनेक्टेड असणार आहे बॉयलरच्या शेलवरती. म्हणजे आपल्याला ज्यावेळी स्टीमचं प्रेशर मेजर करायचं आहे, प्रत्येक बॉयलरमध्ये तुम्ही बघितलं आहे की बॉयलरच्या टॉप सर्फेसवरती माउंटिंग जे आहे ते इन्स्टॉल केलेलं असतो प्रेशर गेज. त्यामुळे ज्यावेळेला स्टीम आपली बॉयलरमध्ये जनरेट होते, म्हणजे वॉटरचं कन्वर्जन ज्यावेळेला स्टीममध्ये व्हायला तयार होते, तर जसजसं स्टीमचं प्रेशर इन्क्रीज होत जातं मग ज्यावेळेला आपल्याला प्रेशर मेजर करायचं असते त्यावेळेला आपण या प्रेशर गेजचा वापर करतो. तर स्टीम जे तयार झालेली असते ती स्टीम जी आहे ती या इलेक्ट्रिकल ट्यूबमध्ये सगळ्यात पहिला जाते. आता जर समजा स्टीमचं प्रेशर जर जास्त असेल तर ही जी ट्यूब आहे, मगाशी जसं सांगितलं मी की ही इलेक्ट्रिकल ट्यूब जी आहे ती फ्लेक्झिबल आहे, म्हणजे डिपेंडिंग ऑन प्रेशर जर जास्त प्रेशरनी स्टीम जर आतमध्ये एंट्री केली तर ही जी ट्यूब आहे ती स्ट्रेट होण्याचा प्रयत्न करते. आता ही जी ट्यूब आहे त्याचा जो एंड तुम्ही बघताय एक एंड फिक्स आहे आपला ट्यूबचा, दुसरा एंड फ्री आहे. तर हा जो फ्री एंड आहे तो रॅक अँड पिनियन अरेंजमेंटला कनेक्टेड असतो. आता परत हे जे रॅक अँड पिनियन अरेंजमेंट आहे त्या रॅक अँड पिनियन अरेंजमेंटचं कनेक्शन पॉइंटरसोबत असणार आहे. आपल्याला कॅलिब्रेटेड स्केल दिसते, त्या कॅलिब्रेटेड स्केलवरती तुम्हाला हा पॉइंटर जो आहे तो काहीतरी मार्किंग दाखवेल. ज्यावेळी स्टीम आपली हाय प्रेशरनी या बर्डन ट्यूबमध्ये जाणार आहे किंवा जी सी शेप इलेप्टिकल ट्यूब ज्याला आपण म्हणतो, तर या इलेप्टिकल ट्यूबमध्ये प्रेशराइज्ड स्टीम गेल्यानंतर त्या हाय प्रेशरमुळे तुमची ती इलेप्टिकल ट्यूब स्ट्रेट होण्याचा प्रयत्न करेल. त्याच्यामुळे रॅक अँड पिनियनमध्ये काहीतरी मुवमेंट होईल आणि ही मुवमेंट जी असणार आहे ती पॉइंटरला दिल्या गेल्यामुळं तुम्हाला त्या कॅलिब्रेटेड स्केलवरती काहीतरी रीडिंग भेटेल. तर हे प्रेशर गेजचं मॉडेल आहे. आता जस्ट आपण जे कन्स्ट्रक्शन वर्किंग बघितलं ते हे प्रेशर गेज. बघा, याच्यामध्ये हा आपला एंट्री पॉईंट आपण कन्सिडर करू शकतो. ठीक आहे, तर ह्या पॉईंटला तुमचं स्टीम जे असणार आहे ते एंट्री करेल. हाय प्रेशर जर स्टीमचं असेल तर तो आत ती स्टीम जी आहे ती आतमध्ये जाणार. आता ह्याच्यामध्ये आपल्याला आतला सेक्शन दिसत नाही त्यामुळे तो तुम्हाला तिथं डायग्राममध्ये दाखवला होता. तर स्टीम ज्यावेळेला इथून एंट्री करते त्यावेळेला ती इलेप्टिकल ट्यूबमध्ये जाणार. ह्याच्या आतमध्ये जी इलेप्टिकल ट्यूब असणार त्याच्यामध्ये त्या इलेप्टिकल ट्यूबमध्ये जे जर प्रेशर जास्त असेल तर त्या इलेप्टिकल ट्यूबवरती काहीतरी फोर्स एक्झर्ट होणार. त्यामुळे जो फिक्स एंड जो आहे तो आपला इथं आहे, ज्याची मुवमेंट होणार आहे तो आपला फ्री एंड. मग जे ज्या हाय प्रेशरने स्टीम तुमची एंट्री करते त्या अमाऊंटनी तुमची जी फ्री एंड असणार आहे त्याला काहीतरी मुवमेंट भेटते, म्हणजे इलेप्टिकल. तर ह्या पॉईंटपासून आपली स्टीम जी आहे ती ज्यावेळेला आतमध्ये एंट्री करणार इथं आपला इलेप्टिकल ट्यूबचा फिक्स एंड आहे आणि आतमध्ये फ्री एंड असणार आहे. त्या फ्री एंडला रॅक अँड पिनियन अरेंजमेंट कनेक्टेड असते. तर हाय प्रेशरनी स्टीम ज्यावेळेला इलेप्टिकल ट्यूबमध्ये एंट्री करणार त्यावेळेला त्या फ्री एंडचं काहीतरी डिफ्लेक्शन होते. त्या डिफ्लेक्शनमुळे आपलं रॅक अँड पिनियन अरेंजमेंटमध्ये काहीतरी मुवमेंट होणार आणि त्या रॅक अँड पिनियन अरेंजमेंटच्या मुवमेंटमुळं हा जो पॉइंटर आहे तो आपल्याला काहीतरी डिफ्लेक्शन दाखवणार. तर इथं तुम्ही बघू शकता आतमध्ये कॅलिब्रेटेड स्केल आहे. ठीक आहे, तर ह्याच्यामध्ये ही जी स्केल आहे दोन प्रकारच्या स्केल आहेत ह्याच्यामध्ये. जी रेड कलरमध्ये मार्किंग तुम्हाला दिसत आहे 0, 5, 10, 15 हे पी एस आयमध्ये आहे आणि जे ब्लॅक कलरमध्ये रिडिंग्स तुम्हाला दिसतात 0, 0.5, 1 वगैरे ते आपले रिडिंग्स जे आहेत प्रेशरचे ते के जी पर सेंटीमीटर स्क्वेअरमध्ये आहेत. तर स्टीम प्रेशरच्या मदतीने इलेप्टिकल
ट्यूब मध्ये काहीतरी मूवमेंट होणार, ती मूवमेंट आपण रॅक एंड पिनियन अरेंजमेंटला देतो, त्या रॅक एंड पिनियन अरेंजमेंट कडून ती पॉइंटरला देणार आणि मग फायनली पॉइंटर जे आहे ते आपल्याला प्रेशरचं रीडिंग सांगणार। तर हे कंस्ट्रक्शन वर्किंग झालं आपलं।